हॅलो, धन्यवाद. या ठिकाणी निनाद सुर्वेसारखा हुकमी एक्का झेलबाद झाला. या क्षेत्ररक्षकाने काय डोळ्यात तेल घालून इथे क्षेत्ररक्षण केलं, अचूक झेल टिपलाय. त्यानंतर येतोय पंचम वाडकर, गोलंदाजी मार्कवरती इथे गोल्डन षटक घेऊन आलाय. पंचांच्या डाव्या बाजूने मारा करतोय. पहिला चेंडू मयूरसाठी हाताळला गेलाय. निर्धाव चेंडू इथे आपण पाहतोय. पुढचा चेंडू पाहूया पंचमचा कशा पद्धतीने. इथे मात्र चेंडूने वेध घेतला यश त्यांचा. त्रिफळा चित केला गेलाय. आणखीन एक धक्का बसेल BBC भूतेवाडी संघाला. इथे दुसरा हादरा बसतोय. अतिशय भेदक असा मारा पाहायला मिळतोय. गोल्डन षटक असल्यामुळे इथे आपल्याला 5 धावा मायनस देखील होण्याची शक्यता. आणि त्यानंतर दाखल झालाय तो मिथिल केदार. मिथिल या ठिकाणी या पंचक्रोशीमध्ये BB9 गणपतीपुळे संघातून वेळोवेळी दमखम दाखवलेला हा खेळाडू. नक्कीच तरी त्याच्याकडून देखील मोठी अपेक्षा असेल. आणि त्यानंतर पाहूया इथे मात्र क्षेत्ररक्षण करतोय. निर्धाव चेंडू खरोखर पंचम वाडकर याच्या माध्यमातून हे सुंदर षटक हाताळलं जातंय. फलंदाजांना रोखलं जातंय. विकेट देखील त्याच्या नावावरती राहिले. आणि त्या दरम्यान एक वाईटचा इशारा येतोय पंचांकडून. अतिरिक्त एक धाव पुन्हा एकदा धावसंख्येमध्ये जोडली जाते. पायामध्ये टाकण्याचा प्रयत्न यशस्वी प्रयत्न ठरतो. इथे फलंदाजाला कोणतीही संधी दिली जात नाही. आतापर्यंत बॅट मधून एकही चौकार आपण पाहिलाय नाही. नोचा इशारा, ते मात्र नोचा इशारा. अतिरिक्त एक धाव पुन्हा एकदा जोडली जाते. पाहूया पुढचा चेंडू पंचमचा. आणि इथे मात्र टॅप केलेला चेंडू जाईल 2 धावांच्या जाहीर क्षेत्रात. षटक देखील समाप्ती होते. 2 षटका अखेर धाव संख्या असेल 2 बाद 11 15. 15 वरती पोहोचले धाव संख्या. थँक्यू डीजे. थँक्यू डीजे. गोलंदाजी मार्क करून स्मिथ शिवलकर. रत्नागिरीतील अष्टपैलू नाव स्मिथ शिवलकर. गोलंदाजी मार्क करून मॅप फ्रॉम मुरुखवाडा. पहिला चेंडूवरती अजून फुटच्या बॅट मधून यावी निघाला असेल. GPLचा दणदणीत येतोय, खडखडीत येतोय चौकार. आणि या चौकाराच्या मदतीने टीमची टोटल धावसंख्या स्कोर कार्ड वरती पोहोचली आहे तब्बल 19 या धावसंख्येवरती. एका साईडला गणपतीपुळे तर एका साईडला मुरुखवाडा. कोण ठरणार या गणपतीपुळेच्या प्रीमियर लीग वरती महान. नंतरचा चेंडू इथे पंचांचा सिग्नल दिला जातोय. व्हाईट बॉलचा इशारा दिला जातोय. क्रिकेट पाटलावर नियम क्रमांक मोडला गेला इथे 22 आणि व्हाईट बॉलचा इशारा दिला जातोय. नंतरचा चेंडू लप उलटा सोडता अगदी ऑन द राईट स्पीक केलाय, हुक केलाय, बुक केलाय. हवाई यात्रेवरती चेंडू पाठवलाय 4 धावांसाठी. या 4च्या मदतीने टीमची टोटल धावसंख्या 24 अंकांवरती पोहोचली असेल. स्मिथ शिवलकर पाहतोय. अंडरम क्रिकेटचा बेताज बादशाह ओरम क्रिकेट असेल हे देखील त्याच्या माध्यमातून चांगल्या प्रकारचं खेळ येतात. पंचांच्या उजव्या हाताकडून म्हणजेच काय उलट्या सुलट्या त्याची गोलंदाजी केली जाते. पुढे त्या स्मिथ नंतरचा चेंडू अजूसाठी टाकलेला होता. ब्लॉकर पद्धतीचा चेंडू पंचांचा येतोय. निर्धाव चेंडूचा इशारा. अजू भूते मॅम फ्रॉम भूतेवाडी लोकल संघ आणि लोकल संघाकडून खेळत असता लोकल बॉय. नंतर त्या चेंडू पारलं होतं. लेफ्टिकच्या बाहेरून जाणार होता चेंडू. पंच बॅट बॉलचा इशारा दिला जातोय. पंचांचे 2 हात अगदी खांद्याच्या दिशेने सरळ तर गेले. येतो व्हाईट बॉलचा इशारा. नंतरचा चेंडू अगदी सन्मानपूर्वक खेळून काढलाय. म्हणजेच काय चांगल्या चेंडूला सन्मान द्यायचा आहे आणि खराब चेंडूवरती प्रहार हल्लानी मारायचा डल्ला तोच प्रहार इथे केला जाणार का. नंतर त्या चेंडूवरती अतिशय सुंदर गोलंदाजाचा केला गेला इथे मोळे मोळे. येतोय मोळे मोळे चौकार. आणि या चौकारच्या मदतीने टीमची टोटल धावसंख्या स्कोर कार्ड वरती 29 या धावसंख्येवरती. नंतरच्या चेंडूवरती नको बघू सर रागानं तुझी दांडी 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 उडवले या विभागानं. अजुभूते खेळण्याच्या बाहेर या चालला असेल. ढकल दुसरा. हॅलो, आपल्या या स्पर्धेसाठी ज्यांनी वैयक्तिक चषक दिले गेलेत कुमारी साईशा प्रशांत गुरव आणि श्री प्रशांत प्रकाश गुरव यांचं इथे आगमन झालंय. त्यांनी मंचावरती आसानस्थ व्हायचंय. मंडळाकडून आभार असतील. ओमकार. धावसंख्या पाहूया 29.